महिला व ग्रामस्थांचा गौरव आपण केला त्याबद्दल काय सांगाल? असं मनात आलं होतं की आपल्या स्थानिक जी मंडळी असतात, म्हणजे शेतकरी असतात, व्यावसायिक असतात, या आपापल्या परीने आपापल्या घरात आपापल्या गावात लोकांना सेवा देण्याचं काम करत असतात. पण त्यांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठेतरी आधार मिळावा, ग्रामपंचायतीशी त्यांचं कनेक्शन जोडलं जावं आणि ग्रामपंचायतीने त्यांना काही करता येईल, ग्रामपंचायतीने भविष्यात त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल असा एक प्लॅन आखावा आणि म्हणून सगळ्यांना एकत्र येऊन त्यांचा एक सत्कार करावा असं मनात आलं, जेणेकरून ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला व्यवसाय वाढवता येईल. जे स्थलांतर होत आहे सध्या मुंबईकडे जाणारं, पुण्याकडे जाणारं, ते स्थलांतर कसं थांबवता येईल यासाठी आमचा प्रयत्न असेल आणि त्यासाठी गावातील शेतकरी व्यावसायिक यांना पाठबळ कसं देता येईल यासाठी एक प्रयत्न आमच्याकडून करण्यात येणार आहे. गावच्या विकासासाठी असे कार्यक्रम अजून घेणार आहात का? हो, नक्की घेणार. वेगवेगळे कार्यक्रम आम्ही गावामध्ये जाऊन घेणार.